न पाठवलेलं पत्र. प्रिय अनामिका, आज मी तुला माझ्या मनातल्या भावना व्यक्त करून सांगणार आहे. आपली भेट होऊन बरेच दिवस झाले. तू दिलेले गुलाबाचे फूल मी माझ्या बॅगमध्ये अजूनही तसेच जपून ठेवले आहे. आपली सकाळी सकाळी मेट्रो स्टेशनवर झालेली पहिली नजरानजर मला खूप आठवते. मी प्लॅटफॉर्म नंबर 1वर तर तू प्लॅटफॉर्म नंबर 2वर उभी होतीस. आपण दोघेही एकमेकाकडे बराच वेळ पाहत होतो. तू डावी भोवळी उंचावत जणू मला प्रश्नच केला होतास, काय बघतोस रे माझ्याकडं? मग मी स्मित हास्य करत तुला मनातल्या मनात म्हणालो होतो, काय नाही ग, कोणीतरी पहिल्यांदा या माणसाच्या गर्दीत माझा माणूस भेटल्याचा भास होत आहे मला. आयुष्य जर प्रवास असेल तर मला तुझ्या सहप्रवासी म्हणून प्रवास करायचा आहे. आयुष्य जर शब्दकोड्यासारखे असेल तर शब्दाला शब्द कसा जोडतात तशा प्रकारे जोडून तुझ्यासोबत मला जगायचं आहे, ते कोडं सोडवायचं आहे. आयुष्य जर पुस्तक असेल तर तुझ्या सोबतीने मला त्याचे एक एक पान वाचायचे आहे. रात्रीच्या गर्भचांदण्यातही मी तुझा चेहरा शोधत असतो. नदीला कशी ओढ लागते सागराला भेटण्याची, तशी मला ओढ लागली आहे तुला भेटण्याची. मी नदी किनारी एकटाच उभा राहून आपल्यातल्या अंतराचा विचार करत असतो. मला नदीच्या किनाऱ्याला जोडणारा पूल दिसतात. आपल्यातल्या अंतराची दरी क्षणार्धात भेटते बघ. मी चालत राहतो मनातल्या मनात त्या पुलावरून. मी हल्ली एकटा जरी प्रवास करत असलो ना, तरी तू माझ्यासोबत माझ्या विचारात प्रवास करत असतेस. ॲटोत प्रवास करताना तर तू माझ्या बाजूलाच बसली आहेस की काय असा मला भास होतो. PMPLच्या गर्दीतही माझी डोळे तुला शोधत राहतात, तू कुठे दिसतेस का म्हणून. आज आपल्या सहजीवनाला 3 वर्षे उलटून गेली आहेत. हे तुला न पाठवलेलं पत्र मला आज लॅपटॉपच्या माझ्या जुन्या फाईलमध्ये सापडलं. आज मागे वळून पाहताना 3 वर्षे उलटली आहेत. ती 3 वर्ष मला 3 मिनिटासारखी भरकून गेल्यासारखी उडून गेली आहेत असं वाटतं. कामाच्या व्यापात मीही गुरफटून गेलो आहे आणि तूही संसारात. या सगळ्या व्यापामध्ये तू स्वतःकडे कधी लक्ष देतेस का नाही? तुझ्यासाठी मी एक कविता लिहिली आहे. कविता कसली? मागच्या 3 वर्षाचं तुझं नकळत नोंदवलेलं निरीक्षणच आहे ते माझं. ऐक. प्रिय जोडीदार, एकटीच संसाराचा भार उचलू नको प्रिये, सोबतीला आहे मी तुझ्या त्याचे नित्य स्मरण राहू दे. सकाळपासून अंग टाकेपर्यंत राब राब राबतेस, स्वतःसाठी वेळ काढ म्हणलं की अंग चोरतेस. शेवटची खळखळून कधी हसली होतीस बघ आठवून, आयुष्याच्या अल्बममध्ये निवांत क्षण ठेवू साठवून. नेहमी सर्व काही कुटुंबासाठी मित्रांसाठी करतेस, स्वतःसाठी काही कर म्हणलं की आडेवेडे घेतेस. नवी स्वप्न बघ की क्षितिजापार उडण्याची, सोबतीला आहे मी नको करू चिंता कशाची. तुझा पार्टनर सहप्रवासी जोडीदार.